नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी क्रिया शरीर पेपर 1 फिजिओलॉजी. पूर्ण आयुर्वेद आणि मॉडर्न याचे आपल्याला IMP पाहायचे आहेत. कारण वर्षभर जर कमी अभ्यास केलेला असेल आणि आता आपल्याला मोजके मोजके पॉईंट करायचे असतील तर त्यासाठी आपण काय करतोय, IMP व्हिडिओ तुमच्यासाठी देत आहोत. याच्यामध्ये पूर्ण आयुर्वेद पार्ट आणि मॉडर्न पार्ट प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्हाला मी काय देतोय, IMP क्वेश्चन देत आहे. प्रत्येक चॅप्टरमध्ये सर्वात जास्त येण्याचे चान्सेस कोणते आहेत. 85 to 90% पेपर तुमचा याच व्हिडिओमधून कव्हर होणार आहे. IMP पॉइंट्स मधून कव्हर होणार आहे. जेवढा की मला मागचे 2 ते 3 बॅचचा अनुभव आहे, ते सर्व अनुभव तुमच्या पुढे ठेवून मी हे IMP चा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. अबाउट 85 to 95% तुम्हाला 90 to 95 पर्यंत पण जाऊ शकतो की तुम्हाला यामधूनच पेपरमध्ये क्वेश्चन दिसतील. पासिंग तुमची आरामात यामधून निघून जाणार आहे. त्याच्यामुळे जे काय देतोय ते व्यवस्थित पाहायचं, पॉज करायचं, लिहून घ्यायचं. ब्लूप्रिंटचा जो सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्समध्येच मी तुम्हाला हा पेपर पूर्णपणे IMP पॅटर्न देत आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले आपला पहिला एसीक्यू काय दिला मित्रांनो, पहिला एसीक्यू आपल्याला शरीर प्रिन्सिपल, त्याचबरोबर प्रिन्सिपल्स ऑफ क्रिया शरीर आणि त्रिदोष या तिन्ही पैकी एका चॅप्टर वरती आपल्याला पहिला एसीक्यू येतो. ठीक आहे. कोणत्या चॅप्टर मधून? या पहिल्या शारीर प्रिन्सिपल्स ऑफ क्रिया शरीर आणि त्रिदोष हे बेसिक इंट्रोडक्टरी चॅप्टर आहे. त्यावरून पहिला एसीक्यू आपल्याला पाहायला मिळतो. त्या तिन्ही चॅप्टर वरती एक एक MCQ सुद्धा आपल्याला युनिव्हर्सिटी पेपर मध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर एक तिन्हीला मिळून एक एसीक्यू. ठीक आहे. आता तिन्ही चॅप्टरचे चॅप्टर वाईज पाहूया की कशावरती क्वेश्चन येऊ शकतात. ठीक आहे. पहिला चॅप्टर तुमच्या पुढे दिलेला आहे शरीर. शरीर चॅप्टर मधून काय काय येणार आहे सर तुम्हाला? शरीर दोष आणि मानस दोष. शरीर दोष कोणते? वात, पित्त आणि कफ. त्याच्यानंतर मानस दोष कोणते सर? मानस दोष तुम्हाला सत्व, रज आणि तम हे 3 आपल्याला व्यवस्थित अभ्यासायचे आहेत. थोडं थोडं डिटेलिंग याचं एक्झाम मध्ये लिहायचं जर हा क्वेश्चन आला तर. दुसरा क्वेश्चन शरीर चॅप्टर मधून त्रिगुण, त्रिदोष आणि पंचमहाभूत यांचा संबंध काय आहे? सत्व, रज, तम. सत्व मध्ये कोणता दोष जास्त असणार? रज मध्ये कोणता दोष? तम मध्ये कोणता दोष जास्त असणार? मग हा जो सत्व आहे याच्यामध्ये कोणतं महाभूत जास्त असणार आहे? किंवा त्रिदोष आहे, वात दोष हे कोणत्या महाभूतापासून बनलेला आहे? पित्त दोष कोणत्या महाभूतापासून बनलेला आहे? तिघांचा एकमेकासोबतचा संबंध आहे, यावरती क्वेश्चन येतो. प्रिव्हियस इयरला सुद्धा क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. ठीक आहे. पहिला चॅप्टर फक्त 2 क्वेश्चन करा, तुमचा कव्हर होऊन जाईल. त्याच्यानंतर प्रिन्सिपल्स ऑफ क्रिया शरीर. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं दोष धातू मला मूलम ही शरीरम. खूप जास्त महत्वाचं. याच्यावरती MCQ किंवा ACQ तुम्हाला पेपरमध्ये दिसणारच, याच्याशिवाय पेपर निघणार नाही. दोष धातू मला मूलम ही शरीरम. ठीक आहे. व्यवस्थित सिद्धांत वाचून घ्यायचा काय आहे तर, कारण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, खूप वेळा रिपीट झालेला आहे. MCQ मध्ये तरी दिसेल, नाहीतर ACQ मध्ये तरी दिसेल. त्याच्यानंतर या प्रिन्सिपल मध्येच आपल्या स्त्रोतच करायचे. ठीक आहे. सर्व धातूचे जे स्त्रोतस आहेत त्याचे मूल स्थान आपल्याला माहित असले पाहिजे. ठीक आहे. रस धातू आहे, त्याचं मूल स्थान काय आहे? रक्त धातू आहे, रक्त धातू स्रोतस, रस व स्रोतस, रक्त व स्रोतस, मांस व स्रोतस या सर्वांचं मूल स्थान आपल्याला माहित पाहिजे. कारण प्रत्येक धातूमध्ये आपल्याला ते इन्क्लूड केलेलं आहे. धातूंमध्ये तुम्हाला सब पॉईंट म्हणून विचारलं जाऊ शकतं किंवा फक्त स्त्रोतस ही विचारलं जाऊ शकतं. रचना शरीरमध्ये स्पेशली याच्यावरती LQ विचारले जातो. त्याच्यामुळे तुम्हाला स्त्रोतसांचे मूलस्थान जे आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. एक लिस्ट करून पाठच करायचे आहेत. कळालं? या चॅप्टर मधून एवढंच. पुढच्या चॅप्टर मध्ये त्रिदोष चॅप्टर मध्ये काय काय इम्पॉर्टंट पाहायला भेटणार आहे सर आपल्याला? याच्यामध्ये ऋतू, दोष आणि रस आणि गुण याचा संबंध. ठीक आहे. ऋतू, दोष, रस संबंध म्हणजे कोणता रस घेतल्यानंतर कोणता दोष वाढेल? मधुर, आम्ल, लवण घेतल्यानंतर कफ दोष वाढणार आहे. कटु, तिक्त, कषाय घेतल्यानंतर वात दोष वाढणार आहे. किंवा कटु, तिक्त, कषाय घेतल्यानंतर कफ दोष कमी होणार आहे. या सर्व रस आणि दोषांचा संबंध. त्याचबरोबर ऋतूनुसार शरद ऋतूमध्ये पित्त जास्त असतो, वात आपल्याला वर्षा ऋतूमध्ये जास्त पाहायला मिळतो आणि वसंत मध्ये आपल्याला कफ प्रकोप पाहायला मिळतो. म्हणजे दोष, ऋतू आणि रस या सर्वांचा संबंध याच्यावरही प्रिव्हियस इयरला क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. या चॅप्टर मधून महत्वाचा बनून जातो. त्याच्यानंतर बायोलॉजिकल रिदम. ठीक आहे. ही रिदम मध्ये काय काय मित्रांनो? दिवसभरातून सकाळ, दुपार, संध्याकाळ याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या दोषाचं प्राबल्य जास्त म्हणजे प्रकोप कोणत्या दोषाचा होताना दिसतो? सकाळी कोणता दोष जास्त आहे, दुपारी कोणता, संध्याकाळी कोणता, इव्हनिंगला कोणता, या प्रकारचं. त्याचबरोबर कोणत्या सीझन मध्ये, कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या दोषाचं प्रकोप होतं हे सुद्धा या बायोलॉजिकल रिदम मध्ये येणार आहे. आणि कोणत्या वयामध्ये, बाल वयामध्ये कोणता दोष जास्त असतो, तरुण वयामध्ये कोणता, वृद्ध अवस्थेमध्ये कोणता, यावरही प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. पहिला एसीक्यू कव्हर तेवढे केले तर तुमचा पहिला एसीक्यू 100% कव्हर होणार आहे.
आता दुसरा एसक्यू वात पित्त कफ या तिन्हीपैकी एकावर तुम्हाला एसक्यू दिसणार आहे. मग तो कशावर असू शकतो? त्या वात पित्त कफ यांच्या प्रकारावरती असू शकतो, त्याच्या क्षयवृद्धीवरती असू शकतो, त्याच्या स्थानावरती असू शकतो किंवा त्याच्या कार्यावरती सुद्धा असू शकतो. कोणीही येऊ शकतो. वात पित्त कफ याच्यामध्ये इम्पॉर्टंट सांगताच येणार नाही. ठीक आहे. वात पित्त कफ याच्यामधील इम्पॉर्टंट सांगताच येत नाही. कोणताही एक्झामिनरला वाटेल तिन्हीपैकी एक डायरेक्टली तुम्हाला टाकून देणार आहे. याचा तुम्हाला क्षयवृद्धीचा तर श्लोक पाठ म्हणजे पाठच असायला पाहिजे. वात पित्त कफ तिन्हीची सुद्धा. ठीक आहे. याचं वेटेज पहा. वात दोषावरती 2 MCQ फिक्स येणार आहेत, पित्तावरती 1 MCQ फिक्स येणार आहे आणि कफ दोषावरती 1 MCQ फिक्स येणार आहे. आणि या तिन्हीला मिळून आपल्याला 1 ACQ फिक्स पाहायला भेटणार आहे. त्यानंतर या वात पित्त कफवर पुढे आपल्याला LAQ सुद्धा पाहायला भेटतोय. कन्फर्म डायरेक्ट पूर्ण धातू येऊन जाईल, पूर्ण दोष येऊन जाईल तुम्हाला. वात डायरेक्टली पूर्ण पॅटर्न तुम्हाला पूर्ण दोष लिहावा लागेल, पित्त पूर्ण तुम्हाला लिहावं लागेल किंवा कफ पूर्ण लिहावा लागेल, असा तुम्हाला एक LAQ सुद्धा भेटणार आहे. त्याच्यानंतर तिसरा एसक्यू दोष, क्षयवृद्धी किंवा क्रियाकाल. हे वात पित्त कफ पाहिले, यांचा आपल्याला क्षयवृद्धी विचारली जाऊ शकते किंवा क्रियाकाल विचारला जाऊ शकते. दरवर्षी जो विचारला जातो तो क्रियाकालवरती प्रश्न येतो. ठीक आहे. क्षयवृद्धीवरती येत नाही, नियमाने टाकू शकतात, परंतु इम्पॉर्टंट मध्ये क्रियाकाल हा जास्त इम्पॉर्टंट आहे या तिसऱ्या LAQ साठी. या क्रियाकालमध्ये काय काय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो तेही आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण या वात पित्त कफ मध्ये काय काय करायचंय पाहूया. क्रियाकालवरतीही एक MCQ पाहायला भेटणार आहे आणि हा एक ACQ. ठीक आहे. क्षयवृद्धीवरती कमी चान्सेस आहेत येण्याची, क्रियाकालवरती ऑलमोस्ट फिक्स येतो षट क्रियाकाल. ठीक आहे. या दोषांवरती काय काय करायचं बघा. प्रत्येक दोषात सांगतो, तिन्ही दोषांचं निरुक्ती करायची. वात पित्त कफ याची निरुक्ती आली पाहिजे. वात पित्त कफ तिघांचेही गुण करायचे म्हणजे करायचेच. त्याच्यानंतर तिघांचेही सामान्य स्थान करायचेच. त्याच्यानंतर सगळ्यांचे प्रकार करायचे, सर्व प्रकारांचे स्थान करायचे आणि त्या सर्व प्रकारांचं कार्य सुद्धा माहित असलं पाहिजे. ठीक आहे. डायरेक्टली वाताचे प्रकार म्हटलं, त्या वाताच्या प्रकारचं नाव, त्याचं स्थान माहित असलं पाहिजे, त्याचं काम माहित असलं पाहिजे. सेम फॉर पित्त, सेम फॉर कफ. प्रकार खूप जास्त महत्वाचे त्यांचे. त्याच्यानंतर पुढे सामान्य कार्य सुद्धा असतं. प्रत्येक दोषाचं सामान्य कार्य असतं, ते सुद्धा पाठ असायला पाहिजेच. त्याच्यानंतर पुढे बघा सामान्य कार्य आणि क्षयवृद्धी सर्व दोषांची. क्रियाकालमध्ये काय इम्पॉर्टंट आहे सर? क्रियाकाल, षटक्रियाकालचे किती 6 अवस्था आहेत. चय, प्रकोप, त्यानंतर प्रसर, त्यानंतर स्थान, संशय, व्यक्ती आणि भेद. ह्या 6 अवस्थांमधील ह्या 3 अवस्था अति इम्पॉर्टंट आहेत. संचय, प्रकोप आणि प्रसर. चयलाच काय म्हणतो? संचय म्हणतो. संचय, प्रकोप आणि प्रसर. याच्यामध्ये चयमध्ये वात पित्त कफ याची लक्षणे लिहायचे, प्रकोप मध्ये वात पित्त कफ याची लक्षणे आणि प्रसर मध्ये वात पित्त कफ याची लक्षणे. याचा चार्ट आपल्याला व्यवस्थित करून लिहायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं चय. फक्त चय ह्या अवस्थेवरतीच आपल्याला 1-2 वेळेला ACQ पडलेला पाहायला मिळालेला आहे. त्याच्यामुळे चय ही अवस्था डिटेलमध्ये करा. वाटलं तर चयचा श्लोक केला तर अति उत्तम. षटक्रियाकालचा एक श्लोक कराच. ठीक आहे. त्याच्यानंतर जाऊया पुढे. आता चौथा एसक्यू आपल्या प्रकृती आणि आहार याच्यावरती पाहायला मिळणार आहे. प्रकृती किंवा आहार दोन्हीपैकी एकावरती हा चौथा एसक्यू पाहायला भेटणार आहे. खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत प्रकृती आणि आहार, कारण याच्यावरूनच आपल्याला LAQ सुद्धा पाहायला भेटणार आहे. ऑलमोस्ट आपल्याला LAQ यावरतीच दरवर्षी या दोन्हीपैकी एकावरच पडतो. ठीक आहे. आहार, पाक आणि त्याच्यानंतर अग्नी याच्यावरती जास्त करून आपल्याला LAQ पाहायला भेटत नाही, कारण हे 4 टॉपिक मिळून एक LAQ दिलेला आहे. सांगतो पुढे चलून तुम्हाला. सध्या प्रकृती आणि आहार याच्यावरती एक एसक्यू दिलेला आहे. प्रकृती 2 MCQ, आहारावरती 1 MCQ, 3 MCQ यांना मिळून झाले. त्याच्यानंतर यांचा एक ACQ फिक्स आहे आणि ऑलमोस्ट एक LAQ सुद्धा फिक्स आहे. परंतु यांना कॉम्पिटिशन देण्यासाठी LAQ मध्ये आणखी 2 टॉपिक आहेत, पुढे जाऊन सांगतो. प्रकृतीचं काय काय करायचं आता. प्रकृतीचे IMP पॉइंट्स बघा काय काय आहेत. व्याख्या खूप जास्त इम्पॉर्टंट, व्याख्या त्याची येतेच. त्यानंतर प्रकृतीचं वर्गीकरण, कोणकोणत्या प्रकृती आहेत त्याचं वर्गीकरण पाहिजे. आणि आता प्रकृती बघा डायरेक्टली LAQ ला विचारल्या जातात किंवा ACQ ला पण. वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती, मानस प्रकृतीमध्ये सत्व, रज आणि तम हे तिन्ही सुद्धा आले. या तिन्हीपैकी कोणती एक विचारली जाऊ शकते किंवा मग डायरेक्ट मानस प्रकृती सांगा म्हणून येतं. जात्यादी प्रकृती विचारली जाऊ शकते किंवा भौतिक प्रकृती. हे सर्व काही कोणत्या ना कोणत्या पेपरला रिपीट झालेले आहेत. याच्या बाहेरचा क्वेश्चन तुम्हाला प्रकृती याच्या प्रचा भेटणार नाही या पेपरमध्ये. एवढं जर केलं ACQ ही कव्हर आणि LAQ सुद्धा कव्हर. ठीक आहे. याच्यामधूनच तुम्हाला LAQ दिसण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. ऑलमोस्ट दिसलाच म्हणून समजा या प्रकृतीपैकीच प्रकृतीचा LAQ दिसू शकतो. ठीक आहे. आता दुसरा त्याचं कॉम्पिटिशन आहारमध्ये पाहूया सर. आहारमध्ये काय काय येतं. ठीक आहे. आहारमध्ये सगळ्यात पहिले आहाराची व्याख्या, आहाराचं वर्गीकरण पाहिजे. आहाराचं वर्गीकरण व्यवस्थित लिहायचं. आहारावरती काही जरी आलं तरी वर्गीकरण लिहिता येईल. त्याच्यानंतर अष्टविध आयतने, आपल्याला अष्टविध आहार आयतने
हे आपल्याला माहीतच असली पाहिजे. गेल्या वर्षीच एलईक्यू यावरती पाहायला भेटलेला आहे. अष्टाहार विधी विशेष आयतने याच्यावरती एलईक्यू येतो, गेल्या वर्षीच पाहायला भेटलेला आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित करून जायचं आहे. आहार परिणामकर भाव याच्यावरती एसीक्यू येण्याचे चान्सेस आहेत. आहार विधी विधान म्हणजे काय, रूल्स असतात, फूड कंझ्युम करायचे, अतिउष्ण घ्यायचं नाही, अतिशीत घ्यायचं नाही, अशा प्रकारचं. हेही सुद्धा तुम्ही नजर मारून ठेवा. याच्यामध्ये सर्वात जास्त इम्पॉर्टंट हे आयतने आणि त्याच्यानंतर हे वर्गीकरण, हे सर्वात जास्त आहारामध्ये इम्पॉर्टंट. प्रकृती आणि आहार, मी जेवढे बोर्डवर पॉईंट दिलेत ना, याच्यामधलं एकही स्किप करू नका. तुमच्या पेपरमधला तुमचा प्रश्न सुद्धा स्किप होणार नाहीये. ठीक आहे, जाऊया आता पुढे. तुम्हाला म्हटलं होतं एलईक्यू साठी कॉम्पिटिशन आहे प्रकृती आणि आहारला. हे अग्नी आणि आहारपाक मध्ये. ठीक आहे, अग्नी आणि आहारपाक, अग्नीवरती 1 MCQ, आहारपाकवरती 2 MCQ. या दोन्हीपैकी एक एमसीक्यू फिक्स आहे. अग्नी किंवा आहारपाक दोन्हीला मिळून किंवा दोन्हीपैकी एक आपल्याला एक एसीक्यू पाहायला मिळतो. आणि जर मनात असलं एक्झामिनरच्या तर दोनपैकी एकावर एलईक्यू सुद्धा टाकू शकतो. कारण एका एलईक्यू साठी आपल्याला अग्नी, आहारपाक, त्याचबरोबर प्रकृती आणि आहार हे 4 टॉपिक, ह्या 4 पैकी एकावर एक एलईक्यू पाहायला मिळणार आहे. ब्लू प्रिंट मध्ये तुम्हाला दिसेल, आणखी मी शेवटी दाखवणार आहे. मग या 4 पैकी इम्पॉर्टंट कोणते, प्रकृती आणि आहार हे जास्त इम्पॉर्टंट आहेत, परंतु नियमाने ते हे सुद्धा टाकू शकतात. त्याच्यामुळे याचेही इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्ही पाहून घ्या. अग्नी व्याख्या, इथं एलईक्यू 4+5 काय दिलंय, हे इथला 5 आणि याच्या आधीचा 4 म्हणून एक एलईक्यू येणार आहे. अग्नी व्याख्या, व्याख्या करायची अग्नीची, पर्यायी नाव अग्नीचे माहित असलेलं पाहिजे, जसं की तेज आहे. वर्गीकरण माहित पाहिजे अग्नीचं बघा, जठरा अग्नी, भूत अग्नी, धातू अग्नी, तिन्ही व्यवस्थित करा. एकावरती एक एसीक्यू किंवा एलईक्यू येऊ शकतो. आणि या जठराग्नीमध्ये पुन्हा तीक्ष्ण अग्नी, मंद अग्नी आणि विषम अग्नी असे प्रकार पडतात. अग्नीचे कार्य आपल्याला माहित पाहिजे, अग्नी आणि पित्तामधला डिफरन्स आपल्याला माहित पाहिजे. सर्व एलईक्यू आणि एसीक्यू इथंच कव्हर आहेत. अग्नीला याच्या बाहेरचा क्वेश्चन दिसणार नाही तुम्हाला पेपरमध्ये. त्याच्यानंतर आहारपाक, आहारपाकामध्ये अवस्थापाक सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तोच खूप वेळा विचारला जातो. मधुर, आम्ल आणि कटू हे 3 अवस्थापाक आहेत. कोणत्या अवस्थापाकामध्ये कोणता दोष जास्त असतो, काय कार्य हे अवस्थापाकात होतं, हे आपल्याला लिहायचंय. अवस्थापाक आणि निष्ठापाक याच्यामधला डिफरन्स सुद्धा विचारला जातो. आणि त्याचबरोबर कोष्ठाचं वर्गीकरण सुद्धा ह्या आहारपाकामध्येच येतं. ठीक आहे, हे झालं आतापर्यंत आयुर्वेद पाठ. ठीक आहे, एवढापर्यंत जेवढा आयुर्वेद पाठ, सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन मी तुमच्याकडे ठेवलेत. याच्यामधूनच तुम्हाला ऑलमोस्ट पेपर पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, पेपर दिल्यानंतर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्हाला सांगायचं आहे की कशा प्रकारे या व्हिडिओमधले तुम्हाला पेपरमध्ये क्वेश्चन पाहायला भेटले. त्यानंतर पुढे पाहूया. आता मॉडर्न सेक्शन चालू करूया. मॉडर्न सेक्शनमध्ये ऑल मॉडर्न, सर्व मॉडर्नचे जे टॉपिक्स आहेत त्या सर्वांवरती एक एमसीक्यू आपल्याला, म्हणजे एक एमसीक्यू, एक चॅप्टर एक एमसीक्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक चॅप्टरवर एक एमसीक्यू. पहिला आहे होमिओस्टॅसिस. होमिओस्टॅसिस, रेस्पिरेशन आणि त्याचबरोबर आपला, ठीक आहे, एसीक्यू या दोन्हीपैकी एकावरच. होमिओस्टॅसिस आणि रेस्पिरेशन या दोन्हीपैकी एकावरती आपल्याला एसीक्यू पाहायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये जर जीआयटी ऍड झालं, म्हणजे एलईक्यूच्या दृष्टीने पाहायला गेलं तर जीआयटी ऍड करून, म्हणजे या तिन्हीपैकी एकावर काय होतो, आपल्याला एलईक्यू पाहायला मिळतो. कोण कोण, होमिओस्टॅसिस, रेस्पिरेटरी आणि जीआयटी म्हणून. परंतु एसीक्यू साठी सध्या आपल्याला फक्त आणि फक्त रेस्पिरेटरी आणि होमिओस्टॅसिस या दोन्हीपैकी एकावर आपल्याला एक एसीक्यू पाहायला मिळतो. पाहूया याचं वेटेज काय आहे मित्रांनो. ठीक आहे, एक एसीक्यू तर याचा फिक्सच आहे. आणि सगळ्या चॅप्टरवर एक एक एमसीक्यू, म्हणजे होमिओस्टॅसिसवर एक, रेस्पिरेटरीवर एक. होमिओस्टॅसिस मध्ये काय काय करायचं बघा. या चॅप्टरवरती दरवर्षी सांगतो मी. याची डेफिनेशन आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. एसीक्यू साठी विचारलं जातं, एलईक्यू साठी विचारलं जातं. पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम विथ एक्झाम्पल, किंवा पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम विथ एक्झाम्पल, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम विथ एक्झाम्पल, किंवा होमिओस्टॅसिस आणि फीडबॅक मेकॅनिझम असा तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये दिसला तर ते नवीन समजू नका, कारण तुम्हाला खूप जास्त ओरडू सांगितले. याच्यामध्ये पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. होमिओस्टॅसिस म्हणजेच काय, इक्विलिब्रियम, म्हणजे इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी हे दोन्ही सिस्टम खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये ऍसिड बेस बॅलन्स आणि पीएच बॅलन्स हे सुद्धा आपला, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स, वॉटर बॅलन्स, हे सगळे जे बॅलन्स आहेत ते विचारले जातात. जेवढे क्वेश्चन मी इथे पुढे दिले त्या चॅप्टरचे 5 ते 6, त्यामधूनच तुम्हाला एसीक्यू किंवा एलईक्यू या दोन्हीमध्ये दिसू शकतो. पाहूया पहिला क्वेश्चन बघा, तुम्हाला दिले पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम विथ 2 एक्झाम्पल इच. दोघांचेही 2-2 एक्झाम्पल करायचे आहेत. पेपरमध्ये विथ एक्झाम्पल विचारले जाणार. तुमच्या आवडीचे करा, 2 करा. त्याच्यामध्ये वॉटर बॅलन्स असलं पाहिजे, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स असलं पाहिजे, ऍसिड बेस बॅलन्स असलं पाहिजे. एवढं तर बॅलन्स तुम्हाला आलेच पाहिजे. त्याच्यानंतर पुढे ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम सुद्धा या चॅप्टर मध्ये येतं. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट, पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट काय असतं, फॅसिलिटेड ट्रान्सपोर्ट काय असतं, सोडियम पोटॅशियम पंप जो आहे तो कशा प्रकारे काम करतो. त्याच्यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम, सोडियम काय करतो, या सोडियम पोटॅशियम पंप मध्ये 3 सोडियम बाहेर टाकला जातात आणि 2 पोटॅशियम हे सेलच्या आत फेकले जातात. हे आपल्याला एमसीक्यू साठी विचारलं जाऊ शकतं.
किंवा त्याचबरोबर आपल्याला एसीक्यू साठीही विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, एकदा सांगतो पण मी. यावरती आपल्याला ही समजा सेल आहे, या सेलवरती हा सोडियम पोटॅशियम पंप आहे. या सोडियम पोटॅशियम पंप वरती आपल्याला बाहेरून 3 Na+ मध्ये येतात आणि त्याचबरोबर 3 Na+ बाहेर टाकले जातात आणि 2K+ हे आतमध्ये फेकले जातात. ठीक आहे, लक्षात कसं ठेवायचं, हे 3 Na+ बाहेर जातात आणि 2K+ आतमध्ये येतात म्हणून Na+. ठीक आहे, लक्षात कसं ठेवायचं बघा. Na+ लिहिताना आपल्याला डिजिट किती आहे तिथे, N1 A2 आणि प्लस A3 किती डिजिट आहेत, 3 आहेत. त्याच्यामुळे Na पाशी आपल्याला 3 लिहायचे आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि 2K+ मध्ये किती डिजिट आहेत, 1 हे 2, त्याच्यामुळे 2K+ एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, 3 Na+ बाहेर जातात आणि 2K+ आतमध्ये येतात. कोणता बाहेर जातो आणि कोणता मध्ये येतो हे कसं लक्षात ठेवणार मित्रांनो, हे किंग आहे. सेलच्या आतमधला किंग कोण आहे, पोटॅशियम K असं लक्षात ठेवायचंय. आणि जेव्हा हा पोटॅशियम राजा ह्या सोडियमला मध्ये बोलवतो, येतोच कार्य आतमध्ये, तेव्हा तो काय म्हणतो, ना. त्याच्यामुळेच काय म्हटलंय, सोडियम Na तो काय राहतो, बाहेरच राहतो, ना म्हणतो, आणि सेलच्या बाहेर राहतो एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड मध्ये. अशा प्रकारे सोडियम पोटॅशियम पंप लक्षात ठेवा. एवढं जर लक्षात ठेवलं MCQ कव्हर होईल आणि एवढं जरी तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं तरी सुद्धा मार्क्स मिळून जातील. पुढे रेस्टिंग मेम्ब्रेन पोटेन्शियल आणि ऍक्शन पोटेन्शियल. रेस्टिंग मेम्ब्रेन पोटेन्शियल माहित पाहिजे तुम्हाला, आणि त्याच्यानंतर ऍक्शन पोटेन्शियल. याच्यामध्ये पोलराइज स्टेज, डिपोलरायझेशन, रिपोलराइज आणि त्याचबरोबर पुन्हा रिटर्न येण्यामध्ये, हे सर्व काही गोष्टी, ही प्रोसेस माहित असायला पाहिजे रेस्टिंग मेम्ब्रेन पोटेन्शियलची. याच्या बाहेरचं तुम्हाला होमिओस्टॅसिस दिसणार नाही. सर्वात जास्त इम्पॉर्टंट काय त्याच्या होमिओस्टॅसिस मध्ये, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम. त्याच्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टम मध्ये काय काय इम्पॉर्टंट आहे सर, रेस्पिरेटरी सिस्टम मध्ये पल्मोनरी सर्क्युलेशन सर्वात जास्त इम्पॉर्टंट. हा सर्क्युलेशन चॅप्टर आहे सर, इथे का बरं आला, कारण सिलेबस कॉपी मध्ये दिलाय आणि सर्क्युलेशन मध्येच जेव्हा डिऑक्सिजनेटेड ब्लड ऑक्सिजनेटेड मध्ये कन्वर्ट होण्यासाठी कोणाकडे जातं, लंग्स कडे जातं. हे जे 4 आपले चेंबर समजा, रफ डायग्राम, राईट एट्रिया, लेफ्ट एट्रिया, राईट व्हेंट्रिकल, लेफ्ट व्हेंट्रिकल. ठीक आहे, जेव्हा या व्हेंट्रिकल मध्ये आहे, हे कोणाकडे जातं, हे दोन्ही लंग्स कडे आपल्याला ब्लड जाताना मिळतं आणि लंग्स कडून ऑक्सिजनेटेड होऊन या ऍट्रियामध्ये येतं. ठीक आहे, त्याच्यामुळे हे पल्मोनरी सर्क्युलेशन या चॅप्टर मध्ये पाहायला मिळतं, कारण लंग्स म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टम मध्ये हे पल्मोनरी सर्क्युलेशन इन्क्लूड असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे पल्मोनरी सर्क्युलेशन व्यवस्थित करायचं आहे. मेकॅनिझम ऑफ नॉर्मल रेस्पिरेशन. नॉर्मल रेस्पिरेशन होण्यासाठी काय मेकॅनिझम्स आहेत, कोणतं मेकॅनिझम चालतं ते लिहायचंय. त्याच्यानंतर लंग व्हॉल्युम्स अँड कॅपॅसिटीज, हे सुद्धा आपल्याला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर एसीक्यू साठी येऊ शकतं हे. त्याच्यानंतर न्यूरल अँड केमिकल कंट्रोल ऑफ रेस्पिरेशन. रेस्पिरेशन कशा प्रकारे हार्मोनद्वारे त्याचबरोबर न्यूरॉनद्वारे कंट्रोल केलं जातं. आर्टिफिशियल रेस्पिरेशन, याच्यावरती एका वर्षी प्रश्न आलेला आहे. त्याचबरोबर एक गुच्छ आला होता एका वर्षी की हायपॉक्सिया, त्याचबरोबर आस्फॅक्सिया, डिफिकल्टी इन ब्रिदिंग, हे 4-5 टर्म दिलेल्या होत्या, त्या एक्सप्लेन करा म्हणून आलेलं होतं. ठीक आहे, एवढ्यामधूनच तुम्हाला रेस्पिरेटरी सिस्टम मधून मॅक्झिमम क्वेश्चन पाहायला मिळेल. त्यानंतर आता पुढचा एसएक्यू आहे जीआयटी. जीआयटी वरती फिक्स 7वा एसएक्यू पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, फिक्स 7वा एसएक्यू. ठीक आहे, म्हणजे आपण एक अनालिसिस करू शकतो की याच्यावरती ते फिक्स एसएक्यू आहे. म्हणजे एलएक्यू मध्ये जेव्हा याला कॉम्पिटिशन मध्ये आपल्याला रेस्पिरेटरी सिस्टम, होमिओस्टॅसिस या आणि जीआयटी या तिघाला मिळून एक एलएक्यू येणार ना. मग जर इथे जीआयटी वरती फिक्स एसएक्यू येणार असेल तर याच्यावरती एलएक्यू येण्याचे चान्सेस कमी आहेत, असं आपण अनालिसिस करू शकतो. कारण पेपर अशा प्रकारे बनवला जातो की त्यांना मॅक्झिमम सिलेबस किंवा ऑलमोस्ट ऑल सिलेबस कव्हर करायचा आहे. म्हणजे जीआयटी वरचा प्रश्न जर इथे कव्हर होत असेल तर एलएक्यू मध्ये त्यांना दुसऱ्या होमिओस्टॅसिस त्याचबरोबर रेस्पिरेटरी कडे जाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट होईल. ठीक आहे, त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी किंवा होमिओस्टॅसिस वर एसएक्यू टाकला तर एलएक्यू त्या ज्याच्यावरती नाही टाकला त्याच्यावरती येऊ शकतो. कळतंय, म्हणजे ऑलमोस्ट तिन्ही चॅप्टर त्यांना कव्हर करण्याचा ते प्रयत्न करतील आणि सर्व सिलेबस त्यांना कव्हर करायचा आहे. त्यामुळेच अशा प्रकारचे प्रश्न होऊ शकतात, असं आपण अनालिसिस करू शकतो. जर एक्झामिनर पेपर काढणारा जर व्यवस्थित अनालिसिस करणार असेल तर, फक्त आपण सर्व अनालिसिस केलं आणि काढणाऱ्याने डोळे झाकून काढलं तर काही अर्थ नसेल. पुढचं जीआयटी मध्ये बघा काय काय करायचं. जीआयटी मध्ये आपल्याला एकदम नॉर्मल प्रश्न पाहायला मिळेल की फंक्शन्स कशाचे, सलायव्हरी ग्लँड. डायजेशन मध्ये काय फंक्शन आहे सलायव्हरी ग्लँडचं, त्याच्या मग पूर्ण सलायव्हरी ग्लँडच्या तिन्ही टाईप आपल्याला माहित असलं पाहिजे, त्याचं लोकेशन आपल्याला माहित असलं पाहिजे. स्टमकचं फंक्शन काय आहे, म्हणजे स्टमकच्या फंक्शन मध्ये स्टमकचे जे गॅस्ट्रिक ज्यूस आहे हे आपल्याला त्याचं कॉम्बिनेशन आपल्याला माहित असलं पाहिजे, त्याचं फंक्शन आपल्याला माहित असलं पाहिजे, त्याच्यात एन्झाईम कोणते हे आपल्याला माहित असलं पाहिजे. लिव्हर, त्याच्यानंतर लिव्हरचं फंक्शन काय आहे डायजेशन मध्ये, मग लिव्हर काय सिक्रेट करतं, बाईल बद्दल आपल्याला लिहायचं आहे, बाईल ज्यूस कुठे प्रोड्यूस होतं, लिव्हर मेटाबॉलिझम सर्व काय डायजेशन मध्ये कार्य लिहायचंय.
गॉल ब्लॅडरचं जर फंक्शन आलं तर मग काय, त्याला स्टोरेज करतं बाईल ज्यूसला, त्याचबरोबर जे काही कार्य तुम्ही लिहू शकता. पॅन्क्रियाज काय कार्य करतं, डायजेशन मध्ये कोणतं ज्यूस सोडतं, पॅन्क्रियाटिक ज्यूस सोडतं. त्यानंतर हार्मोन्स विषयी तुम्ही या पॅन्क्रियाज मध्ये लिहू शकता. त्याच्यानंतर इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन याचं फंक्शन विचारलं जाऊ शकतं. मग स्मॉल मध्ये तुम्हाला कोणकोणत्या ग्लँड्स आहेत, काय काय ज्यूस सिक्रेट होतात, इंटेस्टिनल ज्यूस, ETC सर्व काही तिथलं लिहू शकता आणि लिहावंच लागेल. त्याच्यानंतर हे झालं एकदम नॉर्मल फंक्शन, जे की कोणत्याही मेडिकल स्टुडंटला लिहिता येईल. त्याच्यानंतर हा एक प्रश्नाचा गुच्छ आहे, जे की आल्यानंतर तुम्हाला अवघड वाटू शकतो, याचा अभ्यास करायचा आहे, एसीक्यू साठी येऊ शकतो. डिग्लिडेशन, पेरिस्टाल्सिस आणि डेफिकेशन याच्या प्रोसेस विचारले जाऊ शकता. पेरिस्टाल्सिस विचारले गेलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, डायजेशन ऑफ प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट या तिन्हीपैकी कशा असते डायजेशन विचारलं जाईल. प्रोटीन कशा प्रकारे डायजेस्ट केलं जातं, मग तुम्हाला प्रॉपर लिहायचंय. माउथ मध्ये आल्यानंतर काय होतं, स्टमक मध्ये आल्यानंतर काय होतं, इंटेस्टाईन मध्ये आल्यानंतर काय होतं, हे तिन्ही प्रोसेस तुम्हाला लिहायची आहे. फॅट डायजेशन करताय, माउथ मध्ये होतं का, स्टमक मध्ये होतं का, इंटेस्टाईन मध्ये होतं का, कोणतं एन्झाईम काम करताय, कोणते रिएक्शन होतं हे लिहायचंय. कार्बोहायड्रेटचं पण सेम, माउथ मध्ये कोणता एन्झाईम काम करतोय, स्टमक मध्ये कोणता करतोय, इंटेस्टाईन मध्ये कोणता करतोय, कोणत्या रिॲक्शन होत आहे, कॉम्प्लेक्स फॉर्मचं सिंपल फॉर्म मध्ये कशा प्रकारे कन्व्हर्जन होत आहे हे लिहायचं आहे. याच्या पलीकडे थोडंसं ते जर त्यांना फिरवायचं असला क्वेश्चन तर काय म्हणतील की स्टमक मध्ये ज्याचं डायजेशन होतं ते सर्व काय एक्सप्लेन करा. मग स्टमक मध्ये तिघापैकी कोणाचं होतंय ते एक्सप्लेन करावं लागेल. किंवा इंटेस्टाईन मध्ये म्हटलं तर मग सर्वांच येणार. इंटेस्टाईनचं डायजेशन प्रोसेस म्हटलं की आपल्याला तिनालाही एक्सप्लेन करावं लागेल. इंटेस्टाइनल ज्यूस एक्सप्लेन करावं लागेल, इंटरकायनेस एन्झाइम एक्सप्लेन करावा लागेल. त्यानंतर जाऊया पुढे. पुढचा प्रश्न, फिजिओलॉजिकल रोल ऑफ व्हिटॅमिन्स. फिजिओलॉजिकल रोल ऑफ व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन्स वरती खूप वेळा प्रश्न विचारलाय आणि विचारला जाऊ शकतो. जर एलक्यू टाकायचा असेल तर एसीक्यू लिमिटेड व्हिटॅमिन्स येतील आणि एलक्यू मध्ये सर्वचे सर्व व्हिटॅमिन्स तुम्हाला सांगितले जातील, बी कॉम्प्लेक्स आणि उरलेले सुद्धा. ठीक आहे, वॉटर सॉल्युबल, फॅट सॉल्युबल सर्व काही. ठीक आहे, त्या व्हिटॅमिनचं काय करायचं, सर्व व्हिटॅमिनचं ChatGPTला मिळून जाईल तुम्हाला. तुम्ही सेम टू सेम जरी टाकलं तरी प्रत्येक व्हिटॅमिनचं आपल्याला नॉर्मल फंक्शन माहित असायला पाहिजे. प्रत्येक व्हिटॅमिनचं नॉर्मल फंक्शन माहित असायला पाहिजे. जर व्हिटॅमिन डिफिशियन्सी झाली बॉडीमध्ये तर काय आपल्याला पाहायला मिळेल, जर व्हिटॅमिनची टॉक्सिसिटी म्हणजे अतिप्रमाणात निर्माण झाली तर काय होईल, हे प्रत्येक व्हिटॅमिनच्या ह्या 3 गोष्टी लक्षात ठेवायचा, तुमचा क्वेश्चन सॉल्व्ह होऊन जाईल. ठीक आहे, याच्या बाहेरचं तुम्हाला दिसणार नाहीये. आता येऊया नर्वस सिस्टम कडे, जो की तुम्हाला थोडासा अवघड वाटतो. नर्वस आणि एंडोक्राइन सिस्टम 8व्या क्रमांकाचा एसीक्यू यावरती दिसणार आहे आणि त्याचबरोबर एक एलक्यू सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, नर्वस सिस्टम आणि एंडोक्राइन सिस्टम याच्यावरती एक एसीक्यू आणि एलक्यू आहे. ज्याच्यावर एसीक्यू पडला त्याच्यावरती एलक्यू पडणार नाही, किंवा इथे एसीक्यू एकावर येईल, एलक्यू एकावरती पाहायला आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, तो एक्झामिनर डिसाईड करेल. आपल्याला सर्व काही रीड करायचंय. मी तुमच्यापुढे फक्त इम्पॉर्टंट पॉईंट्स ठेवले, तेवढे रीड करा, तुमचा पेपर ऑलमोस्ट निघून जाईल. पहिला बघा प्रश्न, नर्वस सिस्टम वरती खेळूया. नर्वस सिस्टम, फिजिओलॉजी ऑफ द ANS. ठीक आहे, ऑटोनॉमस नर्वस सिस्टमची डायरेक्टली फिजिओलॉजी विचारली जाते. त्यानंतर डिस्क्राईब द स्पायनल कॉर्ड अँड इट्स फंक्शन. स्पायनल कॉर्डचे फंक्शन आणि स्पायनल कॉर्ड बद्दल विचारलं जाऊ शकतो. दुसरा क्वेश्चन. तिसरा क्वेश्चन आहे फिजिओलॉजी ऑफ क्रॅनियल नर्व्ह. खूप वेळा हा एसक्यू रिपीट झालेला आहे. क्रॅनियल नर्व्ह, सर्व 12 क्रॅनियल नर्व्हच्या पेअर आपल्याला माहित असल्या पाहिजे, त्याचे नाव आणि फंक्शन. ठीक आहे, काहीतरी ट्रिक करा, मात्र लक्षात ठेवा खूप जास्त इम्पॉर्टंट आणि खूप वेळा या क्रॅनियल नर्व्ह आपल्याला रिपीट होताना दिसतात. फिजिओलॉजी ऑफ डिसीज ऑफ इंटेलिजन्स अँड मेमरी, लर्निंग अँड मोटिवेशन या सर्वांची फिजिओलॉजी आपल्याला माहित असली पाहिजे. फिजिओलॉजी ऑफ स्पीच अँड आर्टिक्युलेशन एका वर्षी हा थोडासा ऑड क्वेश्चन पडलेला होता. स्पीच अँड आर्टिक्युलेशनची फिजिओलॉजी ChatGPT शॉर्ट मध्ये वाचून घ्या. त्याच्यानंतर टेम्परेचर रेग्युलेशन, हे सुद्धा नर्वस सिस्टम द्वारा कशा प्रकारे कंट्रोल केले जातं हे सुद्धा ChatGPT शॉर्ट मध्ये वाचून घ्या. जे तुमच्या रेग्युलर अभ्यासातले आहेत ते नोट्स मधून वाचा आणि एकदमच नवा क्वेश्चन वाटला ऑड थोडासा ते ChatGPT मध्ये शॉर्ट मध्ये पॉईंट वाचून घ्यायचा, म्हणजे पेपर मध्ये दिसला तर आपल्याला कसं ऑड वाटायला नको. ठीक आहे, सर्वात महत्वाचं काय, फिजिओलॉजी ऑफ ANS याच्यामध्ये आणि क्रॅनियल नर्व्ह, स्पायनल कॉर्ड सर्वात जास्त महत्वाचं. त्याच्यानंतर पुढे या नर्वस सिस्टम मध्ये तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं, सिंपल क्वेश्चन एखादा की हायपोथॅलेमसचं फंक्शन सांगा, मेडुला ऑब्लॉंगाटाचं फंक्शन सांगा, पिट्युटरी ग्लँडचं फंक्शन सांगा. हे सोपे सुद्धा विचारले जाऊ शकतात, म्हणजे एकदम मेडिकल स्टुडंट कोणताही लिहू शकेल असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्ही अनाटॉमी मध्ये जर ब्रेन व्यवस्थित केला तर इकडं सिम लिहिलं तरी चालून जाईल त्याच्यामध्ये फंक्शन. त्याच्यानंतर एंडोक्राइन सिस्टम, डिस्क्राईब द. सगळ्यात महत्वाचा प्रश्न, हा प्रश्न केला की तुमचा सर्व हा एंडोक्राइनच सुटला. याच्यामध्ये काय लिहिलंय की हार्मोन एंटेरियर पिट्युटरी आणि पोस्टेरियर पिट्युटरी ह्या दोन्हीनं जे हार्मोन सिक्रेट होतात त्याची पहिली तर लिस्ट बनवायची, 2 कॉलम बनवायचे आणि दोन्हीही सिक्रेट केलेले काय करायचे आपण व्यवस्थित लिहून घ्यायचे. कारण पेपरमध्ये एलक्यू जर विचारला तर एक हार्मोन डिटेलमध्ये विचारतात आणि
त्याच्यानंतर विचारतात की इंग्लिश द हार्मोन सिक्रेटेड बाय एंटरपिट्युटरी किंवा इंग्लिश द हार्मोन सिक्रेटेड बाय पोस्टरियर पिट्युटरी, असं तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे सर्व हार्मोन्स कोणता पिट्युटरी ग्लँड कोणते हार्मोन सिक्रेट करतो हे आपल्याला माहितच असलं पाहिजे. आणि प्रत्येक हार्मोनचं हायपर ऍक्टिव्हिटी आणि हायपो ऍक्टिव्हिटी आपल्याला माहित असली पाहिजे. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटीने एक वेगळा पण ॲड्रिनल ग्लँड सुद्धा वेगळं मेन्शन केलंय, तेही तुम्हाला आलं पाहिजे. किडनीच्या वर जी टोपी आहे ते ॲड्रिनल ग्लँड, तेही काय सिक्रेट करतं, कसं करतं, हायपर ऍक्टिव्हिटी हायपो ऍक्टिव्हिटी सगळं माहित पाहिजे. ग्रोथ हार्मोन आहे त्याचा हायपर ऍक्टिव्हिटी हायपो ऍक्टिव्हिटी, थायरॉइड हार्मोनची हायपर ऍक्टिव्हिटी हायपो ऍक्टिव्हिटी, हे सर्व काही माहित असायला पाहिजे. पहिले तर लिस्ट बनवा एंट्री आणि पोस्टरियर पिट्युटरी हार्मोनची आणि त्याची हायपो आणि हायपर काढून ठेवा. ठीक आहे. सिंपल क्वेश्चन विचारला जाईल एसीक्यूला किंवा एलएक्यूला. याच्यावरती क्वेश्चन येणारच आहे. एसीक्यूला तरी येईल किंवा एलएक्यूला येईल. एंडोक्राइन आणि नर्वस दोन्हीपैकी एकावर एक एसीक्यू, दोन्हीपैकी एकावर एक एलएक्यू पाहायला मिळेल. बघा एलएक्यू तुमच्या पुढे मांडलेले आहेत. वात, पित्त, कफ या तिन्हीपैकी एकावर एलएक्यू फिक्स पाहायला मिळणार आहे. प्रकृती, आहार, अग्नी, आहार पाक या चारीपैकी एकावर फिक्स एलएक्यू पाहायला मिळणार आहेत. नियमानं कशावरही टाकू शकतात, परंतु प्रायोरिटी द्यायला गेली, पहिली प्रायोरिटी प्रकृतीला देतील, दुसरी प्रायोरिटी आहारला, म्हणजे मी प्रायोरिटी देतो की कशावरती मोस्ट चान्सेस आहेत, प्रकृती त्याच्यानंतर आहार या दोनवरती मोस्ट चान्सेस आहेत, आणि याच्यानंतर अग्नी याच्यावरती येऊ शकतो. आहार पाकवरती एलएक्यू येण्याचे एकदम कमी चान्सेस आहेत. या तीनवरती जास्त, सर्वात जास्त प्रकृती, त्यानंतर आहार. ठीक आहे. हे प्रकृती आणि आहार व्यवस्थितच करा, कारण एसीक्यू पण आहे आणि एलएक्यू पण आहे. त्याच्यानंतर होमिओस्टॅसिस आणि रेस्पिरेटरी सिस्टम जीआयटी आहे, तिन्हीपैकी एकावर येऊ शकतो. ठीक आहे. जीआयटी वरती एक फिक्स एसीक्यू असल्यामुळे इकडे थोडंसं याची प्रायोरिटी मी कमी करत आहे. या दोन वरती येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. नियमाने युनिव्हर्सिटी जीआयटी वरतीही टाकू शकतं डायरेक्टली, कार्बोहायड्रेट डायजेशन, प्रोटीन डायजेशन असं काही टाकू शकतं. परंतु ब्ल्यूप्रिंट नुसार पाहायला गेलं तिन्हीपैकी कशा येऊ शकतो, होमिओस्टॅसिस आणि रेस्पिरेटरी सिस्टम मोस्ट इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. माझ्या आवडीचा क्वेश्चन याच्यावरती आला तर डायरेक्ट एलएक्यूला तुम्हाला होमिओस्टॅसिसची डेफिनेशन आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम विथ एक्झाम्पल, सगळ्यांचे 2-2 एक्झाम्पल विचारले जातील, असा प्रश्न येण्याचे मोस्ट चान्सेस आहेत. त्याच्यानंतर नर्वस सिस्टम आणि एंडोक्राइन सिस्टम या दोन्हीपैकी एकावरती येऊन जाईल. ठीक आहे. एंडोक्राइन सिस्टमचा एंट्री किंवा पोस्टर डायरेक्टली विचारले जाईल, त्याचे सगळे हार्मोन एक्सप्लेन करा म्हणून तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं. ठीक आहे. किंवा थायरॉइड सारखी ग्लँड विचारले जाऊ शकते. ठीक आहे. आणि दुसरं नर्वस सिस्टम तुम्हाला सांगितलं डायरेक्ट फिजिओलॉजी ऑफ एएनएस किंवा पेरिफेरल नर्वस सिस्टम विचारले जाऊ शकते. किंवा तुम्हाला 3, 4, 5 ऑर्गनचा गुच्छा दिला जाईल, तिथे मेडुला ऑब्लॉंगाटा, हायपोथॅलॅमस, पिट्युटरी, आणि याचं तुम्हाला डायरेक्टली नर्वस सिस्टमचं कार्य सांगा म्हणून येऊ शकतं. ठीक आहे. एवढं सोपं सगळं होतं. ठीक आहे. सर्व काही तुमच्या पुढे मांडलेलं आहे. प्रकृती आता यापुढचं पूर्ण पेपरवरती कव्हर झालाय. आता आपला पेपर 2 राहिलेला असेल. यामध्ये पूर्ण IMP क्वेश्चन कव्हर झालेत, विथ एक्सप्लेन पण केले मी थोडेफार. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पेपर 2 पाहूया. या व्हिडिओला लाईक करा, हाईप बटनवरती क्लिक करा, कमेंट बॉक्समध्ये काही याचा डाऊट असला लगेच विचारा. लाजू नका की माझं नाव दिसेल कमेंट, काही नाही, तुम्ही तुमचा डाऊट विचारा, त्याच्यावरती लगेच मी लवकरात लवकर कमेंट रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. सर्वांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. अभ्यास करत राहा. काही डाऊट आला तर आम्ही सर्व आयुर्वेद मराठी टीम तुमच्या हेल्पसाठी इथेच आहोत. थँक्यू व्हेरी मच.